पजामा ESRI500 मॉडल. भाजून आता खोलत आहो रे. किती मध्ये पडला? 25 25 आता आला. त्याच्यामध्ये काय काय आहे? हा यात काही नाही, ॲडॅप्टर आहे फक्त ओनली. ॲडॅप्टर टेस्ट करून पाहू ना आपण. आता नवीन ओपनिंग झाला, ओपनिंग सुरू आहे ना आता. टेस्टिंग 25 मध्ये पडले ना? हा. माझी इच्छा आहे. काय बरं पिन कुठे लागते? बस बरोबर. ओके ओके. चार्जर तर ना? हा बस इतना तो समजता. 19 पड़ा नहीं तो कम करके रखना पड़ेगा. अभी चालू की स्विच होंगी ना वहाँ पे. चालू की स्विच इधर नहीं वाला. स्विच चालू इधर रहती ना? स्विच इधर इधर से. आते हैं. ये देखो ये आगे में है सर्दी. आप पीछे में देखते हो. हाँ अभी हो गया. अभी एक ओके ओके डन हो गया. चालू है. काचिंग के लगा था. आता जो लगा था. फंक्शन माहीत व्हायला आहे अजून आपल्याला. नवीन आहे ना आपल्याला. अजून काही माहीत नाही त्याच्याबद्दल. आता तुम्ही चेंज केला ते. हार्मोनियम सगळे हे आता मला क्लिअर करायला वेळ लागला. हे चेंज केलं ना? ठीक है ओके है.